until I join. थँक्यू माताजी. थँक्यू. सर्वांना आवडलं का कीर्तन? हो आवडलं. खूपच छान. हो. हो. Aditani, they liked your kirtan very much. I missed it today. नो माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्णा. बरं, आता आपण आज चालू करूया 15वा अध्याय. किती पटपट दिवस गेले. आता मग 3 दिवसच उरले. प्रथम मंगलाचरण म्हणते आणि मग चालू करते. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुरुषोत्तम योग अध्याय शिकणार आहोत. आता आपण या अध्यायात बघूया कृष्ण आपल्याला काय सांगणार आहे. हा खूप छान अध्याय आहे आणि हा जो अध्याय आहे हा बऱ्याचदा आश्रमामध्ये जेवणाच्या अगोदर म्हटला जातो. तर आपण बघूया की हाच अध्याय का म्हटला जातो. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही तास दीड तास भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण इकडनंच साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहिली आणि आपल्याला समजावून सांगितली. त्यांनी जर लिहिली नसती हा उपक्रम घडू शकला नसता. तर श्रील प्रभुपादांचे आशीर्वाद घेऊया, त्यांना दंडवत प्रणाम करूया आणि मगच आपण या अध्यायाचा अभ्यास चालू करूया. बरं का. जेव्हा मी तुम्ही आता आपला कोर्स 18 दिवसांचा आहे, 19 दिवस. मग हे दिवस संपल्यानंतर कदाचित तुम्ही सगळेजण परत ऍडव्हान्स लेवल जॉईन करणार नाही. तर जर तुम्ही केव्हाही घरी जेव्हा प्रार्थना कराल, जप चालू कराल, तुम्ही भगवद्गीतेचं पुस्तक उघडाल, दर खेपेला तुम्ही असं कृष्णाला म्हणा की कृष्णा हे मी तुझ्या आनंदासाठी करते. श्रील प्रभुपादांना दंडवत प्रणाम करा. त्यांचे आशीर्वाद घेतल्याशिवाय पान उघडू नका. तर आपण कालचा अध्याय बघितला गुणत्रय विभाग योग. त्यात आपण 3 गुण बघितले. हे 3 गुण जे आहेत ते आत्म्याला बद्ध कसे करतात आणि आपल्याला ते परिणाम कसे दिसून येतात आणि आत्मा त्या गुणांच्या इफेक्ट खाली तो आत्मा
जो असतो किंवा तो जो माणूस असतो तो कसा वागतो, कशी कृत्ये करतो हे आपण काल बघितलं. आणि मग हे जे गुण आहेत त्या गुणांमध्ये मृत्यू आला तर आपण कुठल्या लोकावर जातो. आणि जर गुणातीत व्हायचं असेल, जर कृष्ण प्राप्ती व्हायची असेल तर आपल्याला गुणातीत व्हावं लागतं, त्या 3 गुणांच्या पलीकडे जावं लागतं. तर त्याबद्दल सुद्धा आपल्याला कृष्णाने सांगितलंय की त्याची अनन्य भक्ती करावी लागते आपल्याला. तर आज आता 15वा अध्याय. तर 15व्या अध्यायामध्ये कृष्ण आपल्याला सांगणार आहे की हे जे तुम्ही राहताय ना, हे भौतिक जग जे आहे, मी तुम्हाला सांगितलंय ना 2 विशेषण वापरलेली आहेत. मला कोण सांगेल भौतिक जग कसं आहे ते? तुम्हाला अनम्यूट करायला येतंय? सांगा बरं. दुःखालयम आणि अशाश्वतम. व्हेरी गुड. इतरांच्या लक्षात आहे का दुःखालयम अशाश्वतम? 8व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. हा, तर हे जग दुःखालयम अशाश्वतम आहे. तर खरोखर ही काय चांगली जागा नाहीये राहण्यासाठी. मग कृष्ण आपल्याला सांगतो की या भौतिक जगापासून तुम्हाला अलिप्त कसं होता येतं. आणि मग या भौतिक जगाबद्दल कृष्ण थोडं बोलतोय आणि त्याच्या आध्यात्मिक जगाबद्दल सुद्धा कृष्ण आज आपल्याला माहिती सांगणार आहे. कारण भौतिक जगापासून अलिप्त होणे हे ठीक झालं, पण दुसरीकडे कुठे आपण जाणार आहे, ते आध्यात्मिक जग कसं आहे याची माहिती, याचं ज्ञान अगोदर हवं ना आपल्याला. नाहीतर आपण म्हणू की हे ठीक आहे ना भौतिक जग. म्हणून कृष्ण आपल्याला त्याच्या आध्यात्मिक जगाबद्दल माहिती देणार आहे. आणि इकडे परत कृष्ण आपल्याला सांगणार आहे त्याचा आणि आपला संबंध काय आहे. मग त्या संबंधामध्ये अभ्युदय काय आहे, प्रयोजन काय आहे, हे पण इकडे परत तो एकदा सांगणार आहे आपल्याला की मी कोण आहे. आणि मग शेवटी वेदांत सूत्रांचं सार जे आहे ते आपल्याला कृष्ण सांगणार आहे. तर आता आपण चालू करूया. आज मला उशीर झाला थोडासा, तुमची क्षमा मागते. आणि आता आपण चालू करूया. कुमुद माताजी वाचा. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलम् अधशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्ण. तर आता इकडे कृष्णाने सांगितलं की हे जे भौतिक जग आहे ना ते आध्यात्मिक जगाचं एक प्रतिबिंब आहे. आता बघा, हे जरा समजावून सांगायला एक गोष्ट सांगते. एक मुलगा असतो आणि तो नदीकाठी चालत असतो आणि खाली पाण्यामध्ये बघत असतो. तर त्याला पाण्यामध्ये एक झाड दिसतं आणि झाडाला खूप आंबे लागले असतात आणि त्याला आंबे खूप आवडतात. तर तो नदीमध्ये उडी मारतो. खूप पाणी खोल नसतं आणि तो आंबे काढायचा प्रयत्न करतो आणि त्याला काढता येत नाही. असं खूप वेळ करतो तो, पण एकही आंबा त्याच्या हाती लागत नाही. आणि तिकडे जवळच एक माणूस बसलेला असतो आणि तो बघत असतो आणि मुलाच्या मनात विचार येतो की या माणसाकडे जाऊन मी सांगू का की मला आंबे दे. पण असं जर मी केलं, सांगितलं त्या माणसाला आणि तोच जर सगळे आंबे घेऊन गेला तर मला थोडेच राहतील आणि मला हे सगळे आंबे हवे. म्हणून तो त्या माणसाला विचारत नाही.
परत प्रयत्न करतो, खूप प्रयत्न करतो, संध्याकाळ होते आणि आंबे हाती लागत नाही. मग तो त्या माणसाकडे जातो, तो म्हणतो विचारूया आणि तो विचारतो, तो म्हणतो मला आंबे पाहिजे. तर तो माणूस म्हणतो चल मी देतो, कुठे आहेत आंबे? आणि तो घेऊन जातो आणि पाण्यामध्ये हे दाखवतो, झाड दाखवतो, बघा हे आंबे मला हवे. हा, मग तो म्हणतो बरं मी तुला आत्ता देतो. आणि तिकडेच बाजूला झाड असतं, त्या झाडावर तो सरसर चढतो आणि सगळे आंबे काढून त्या मुलाला देतो. आता हा मुलगा आनंद कुठे शोधतोय? त्याला आंबा खूप आवडतो आणि तो आनंद कुठे शोधतोय? चुकीच्या जागी शोधतोय. आणि खरा आनंद कुठे आहे? ते खरं झाड कुठे आहे? वेगळ्याच ठिकाणी आहे आणि वेगळ्या ठिकाणी हा आनंद शोधतोय आणि आनंद काही त्याच्या हाती लागत नाही. त्याचप्रमाणे आपलंही तसं होतं. आपण या भौतिक जगात आनंद शोधतोय, की हा आता मला ना अशी नोकरी मिळाली, मला आनंद होईल. मला असं प्रमोशन मिळालं, मला असं घर मिळालं, मला अशी बायको मिळाली, मला असं सगळं मिळालं ना, की मला खूप आनंद होईल. तर अशा भ्रमामध्ये हा माणूस जो आहे, म्हणजे आपण ना खूप प्रयत्न करत असतो, पण तो आनंद काही आपल्या हाती लागत नाही. तर इकडे ते जे प्रतिबिंब आहे, ते झाडाचं प्रतिबिंब पाण्यामध्ये होतं. आता इकडे हे जे प्रतिबिंब आहे, इकडे पण हे तुम्हाला प्रतिबिंब दिसतंय ना? तर आता इकडे हे जे भौतिक जग आहे, याची तुलना एका वटवृक्षाबरोबर केलेली आहे. आता कुठलंही झाड, कुठल्याही झाडाला मुळं असतात, जिकडनं आपण म्हणूया त्याचा उगम होतो. हा, ते झाड तिकडनं वाढायला लागतं. आता जी मुळं आहेत, त्या मुळांना पाणी पृथ्वीतून मिळतं आणि त्या पाण्यामुळे त्या झाडाची वाढ होते. मग इकडे हे जे भौतिक जग आहे, हे भौतिक जग कुठल्या आधारावर राहतं? ते जे मूळ आहे, आता मूळ म्हणजे त्या मी तुम्हाला सांगितलं, झाडाचं उगमस्थान म्हणजे त्याचं मूळ आहे. मग आपण या भौतिक जगामध्ये आहोत. आपलं उगमस्थान कुठे आहे? आपलं मूळ कुठे आहे? तर ब्रह्मलोक. इकडे तुम्हाला दिसतोय का? हा ब्रह्मलोक. ब्रह्मदेवानी ही सगळी सृष्टी तयार केली आहे. तर आपण असं म्हणूया की ब्रह्मलोक हे मूळ आहे आणि या मुळापासून सगळ्या फांद्या निघालेल्या आहेत. त्या सगळ्या फांद्या खाली जात आहेत, बरं का? आणि ही जी पानं तुम्हाला दिसतायत, पानं म्हणजे या झाडाची पानांना वैदिक मंत्र असं म्हटलंय. तर या भौतिक जगाचं जे मूळ आहे, या झाडाला पोषण कोण देतं? या झाडाला पोषण 3 गुण देतात. सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. म्हणजे इच्छांच्या आधारावर हे भौतिक जग खूप खूप वाढतं. हा वटवृक्ष, जर तुम्ही कुठलाही वटवृक्ष बघितला तर घनदाट असतो आणि तेही खूप वर्षांचा असेल तर त्याला खूप मोठा असतो हा वटवृक्ष. तर त्याचप्रमाणे हे भौतिक जग पण तसंच दाट आहे. बघा ना, किती 84 लक्ष योनी आहेत आणि कितीतरी प्राणी, पशु, झाडं, वेली कितीतरी योनी आहेत या पृथ्वीवरच. आता पृथ्वीवरचं बोललं तर आपल्याला पृथ्वीवरचं माहितीये, इतर लोकांची आपल्याला अजून तेवढी माहिती नाहीये. तर हे जे पानं आहेत, त्या पानांची तुलना वैदिक मंत्रांबरोबर केलेली आहे. आता या झाडावर फळं आहेत. तुम्हाला इकडे दिसतायत फळं. तर फळांची तुलना धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष
याच्या बरोबर केलीये. कारण जो माणूस वैदिक मंत्र म्हणतो आणि शास्त्रात दिल्याप्रमाणे धर्माचार करतो, मग त्याला अर्थ म्हणजे चांगले पैसे, मग काम, त्याच्या इच्छा पुऱ्या होतात आणि मग शेवटी मोक्ष मिळतं. म्हणून जो वैदिक मंत्र म्हणतो त्याला चांगली फळं मिळतात. आणि या ज्या डहाळ्या आहेत त्या डहाळ्या म्हणजे इंद्रियांचे विषय आहेत अशी तुलना केलेली आहे. तर हे जे झाड आहे या झाडामध्ये जो जीवात्मा आहे तो अडकलेला आहे. जणू काही चक्रव्यूह असतं. तुम्ही जर अमेरिकामध्ये किंवा कधी युरोप टूरला वगैरे गेला तर तिकडे मोठ्या मोठ्या बागा असतात आणि लहान मुलांना खेळायला ते असं, आता इंग्लिशमध्ये त्याला मेज म्हणतात, त्याचं मी तुम्हाला चक्रव्यूह म्हणते. तर असं एक रेक्टँगल असतं आणि एका विशिष्ट जागेतून आत यायचं आणि बाहेर कसं पडायचं हे त्या मुलांना समजतच नाही. ते तिकडेच गोल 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 अर्धा पाऊण तास फिरत असतात. तर त्याचप्रमाणे हा वटवृक्ष आहे. हा जो वृक्ष आहे, या जीवात्मा जे आहे त्यांना या वृक्षापासून बाहेर कसं जायचं हे समजत नाही. ते फक्त वर खाली इकडून तिकडे असे जात असतात. तर आता आपण ऐकूया की कृष्ण आपल्याला वटवृक्षाबरोबर वटवृक्षाबद्दल आणखी काय सांगतोय. आता ज्याप्रमाणे तो जो मुलगा नदीकाठी चालला होता त्याला ते प्रतिबिंब जे झाडाचं आहे ते पाण्यामध्ये दिसलं. मग हे जे उलटा हा वटवृक्ष आहे ते प्रतिबिंब कुठे आहे, ते इच्छांच्या नदीवर आहे. म्हणजे खरोखर आपली इच्छांची नदी असं न म्हणता आपला इच्छांचा महासागर असतो आणि या इच्छांच्या पाण्यावर आपल्याला हे भौतिक जग असतं जिकडे सगळं काही उलट असतं. हे सगळं जे काय आपण इकडे बघतो ना प्रेम, तर इकडे खरं म्हणजे प्रेम हे बिलकुल नसतं. इकडे फक्त काम असतं. आपली इच्छा जी असते ती थोडक्यात कशी पुरी करायची त्याला प्रेम म्हटलं जातं. आणि प्रेम म्हणजे खरं आध्यात्मिक जगात दिसतं. प्रेम म्हणजे सेवा, प्रेम म्हणजे भक्ती. आणि कोणाची भक्ती, कोणाची सेवा, कृष्णाची सेवा, कृष्णाची भक्ती, याला प्रेम म्हणतात. पण याचं एकदम तुम्ही ऑपोजिट जर हे केलं म्हणजे ऑपोजिट तऱ्हेने बघितलं तर आपण जेव्हा आपल्या स्वतःच्या इंद्रियांची सेवा करतो, स्वतःच्या इंद्रियांची इच्छा जेव्हा पूर्ण करण्यासाठी आपण जगतो त्याला आपण प्रेम म्हणतो. पण ते प्रेम नसतं बरं का, ते काम असतं. आता ज्याप्रमाणे एक पर्वत आहे आणि त्या पर्वताचा प्रतिबिंब तुम्ही पाण्यात बघितला तर तुम्हाला जो पर्वताचा जो बेस आहे तो वर दिसतो आणि पर्वताचं शिखर जे आहे ते तुम्हाला खाली दिसतं. आता जर तुम्हाला दाखवला, हे बघा हा प्रतिबिंब आहे आणि या पर्वतावर तुम्हाला चढायचंय, तर नुसता प्रतिबिंब बघून तुम्ही म्हणणार शक्यच नाही की केवढा हा शिखर आहे आणि केवढी लहानशी जागा आहे, या पर्वतावर चढणंच शक्य नाही. म्हणजे बघूनच तुम्ही म्हणाल नाही. पण हे खरं म्हणजे जर खरं रूप तुम्हाला पर्वताचं दाखवलं तर तुम्ही म्हणाल हो, हा पर्वत मला सहज चढता येईल, मी शिखरापर्यंत जाऊ शकेल. तर तसं आपण या भौतिक जगात सगळा उलटा विचार करत असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला वाटतं की नाही, हे भक्ती मी कशी करणार, नाही मला शक्य आहे. कारण प्रत्येक आपण जे काही इकडे बघतोय ते सगळं इन्व्हर्टेड इमेज आहे. आता पुढे आपण ऐकूया कुमुद माताजी, नाही पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. या वृक्षाच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत.
याच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षाची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्मांशी बांधली गेलेली आहे. हरे कृष्ण. बघा, हे जे वटवृक्ष आहे, हा जो प्रतिबिंब तुम्ही बघताय, ते इकडे सांगितलंय की याचं पोषण 3 गुणांनी होतं. 3 गुण म्हणजे आपल्या इच्छा, त्यांनी पोषण होतं आणि इतक्या असंख्य इच्छा असतात की हा जो वृक्ष आहे ना, हा तुम्ही असं म्हणाल की हा शाश्वत आहे, इच्छा संपत नाही. त्याच्यामुळे हा वृक्ष सुद्धा कधी मरतच नाही, शाश्वतच आहे. आणि इकडे बघा, ही जी सर्व लोक आहेत ही कुठल्या तरी 3 त्यांच्या गुणांप्रमाणे कर्म करत आहे. आणि वरच्या ढाळ्या ज्या आहेत त्या म्हणजे पृथ्वीच्या वरचे लोक, स्वर्गलोक, तपोलोक, ब्रह्मलोक, जनलोक. आणि जे खालच्या ढाळ्या आहेत ते म्हणजे पाताळ, सुताळ, हे जे सगळे पाताळ लोक आहेत ते म्हणजे खालचे ग्रह झाले. तर ज्याप्रमाणे माणसं कर्म करतात त्याप्रमाणे ते वर जातात किंवा खाली खालच्या ढाळ्यांवर पडतात. आता इकडे बघा, ही लोक काय करतायत, हवन होम करतायत, ज्याप्रमाणे वेदांमध्ये लिहिलंय. मग असं होम हवन दान धर्म करून आता ही कुठे जाणार आहे, ही वरच्या लोकांवर जाणार आहे. आता इकडे बघा, हा माणूस काय करतोय, हा कोणाचा तरी खून करतोय, हा शिकार करतोय. आता ही माणसं जी आहेत, ही माणसं आता पृथ्वीपेक्षा खालच्या ग्रहांवर जाणार आहेत. म्हणजे इकडे पाताळ म्हणजे त्यांनी काय दाखवलंय, पशु योनीमध्ये त्यांचा जन्म होणार आहे, जिकडे पूर्ण अज्ञान आहे. त्याप्रमाणे ज्याप्रमाणे आपण कर्म करतो त्याप्रमाणे आपण वर खाली किंवा मध्येच राहतो. आता इकडे मी तुम्हाला PDF जेव्हा पाठवेन तेव्हा तुम्ही हे नीट वाचा. प्रत्येक गोष्ट काय आहे हे तुम्हाला इकडे लक्षात येईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. निश्चय अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे छाटून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण. आता कृष्ण काय म्हणतोय की या वृक्षाला तुम्ही सोडा आणि तुम्ही माझ्या जगात या, आध्यात्मिक जगात या, माझ्या धामामध्ये या. तर आता हा जो वृक्ष हा इतका घनदाट आहे, आता कसं जायचं कृष्णाकडे, एखादा जीवात्मा समजू शकत नाही. मग कृष्ण काय सांगतो त्यांना, तुम्ही ते झाडच कापा ना. झाड कापल्यावर तुम्हाला सहज माझा धाम दिसेल आणि तुम्ही सहज तऱ्हेने माझ्या धामापर्यंत येऊ शकाल. मग आता हा वृक्ष कसा कापायचा, तर इकडे कृष्ण सांगतो की आपण समजा जर आपल्याला खरोखर एक वृक्ष कापायचा असेल किंवा त्याच्या ढाळ्या कापायच्या असतील तर आपण कुऱ्हाड वापरतो. मग इकडे कृष्णही आपल्याला त्यांनी एक शस्त्र दिलंय. ते शस्त्र म्हणजे कुठलं, वैराग्य. तर वैराग्याच्या तलवारीने आपण हे झाड कापू शकतो. पण हे जे वैराग्य आहे हे कसं आलं पाहिजे, फ्रस्ट्रेशननी नाही. माझं घरी माझ्या नवऱ्याबरोबर बायको बरोबर पटत नाही, सासू सासऱ्यांबरोबर
पटत नाही, मुलं माझं ऐकत नाही, जिकडे मी जाते तिकडे भांडण होतं. अशा फ्रस्ट्रेशननी अलिप्तता आली नाही पाहिजे, कारण ती जास्त काळ टिकत नाही. तर वैराग्य जे आहे ते ज्ञानाने आलं पाहिजे आपल्याला. आणि जेव्हा ज्ञान माणसाला होतं तेव्हाच तो वैराग्याच्या तलवारीने हे झाड कापू शकतो. तर कृष्ण आपल्याला आता त्याच्या जगाबद्दल माहिती देणार आहे. त्यांनी आता या भौतिक जगाबद्दल सांगितलंय की बाबा हे जे भौतिक जग वटवृक्षासारखं आहे आणि ते वैराग्याच्या कुऱ्हाडीने तुम्ही कापा. बरं, कापलं, पण जाणार कुठे? कृष्णाचं धाम कसं आहे कृष्णाने सांगितलंय, पण परत एकदा तो आपल्याला त्याच्या धामाबद्दल सांगणार आहे. आता ऐकूया कुमुद माताजी. हरे कृष्ण. न तद्भासयते सूर्यः न शशाङ्को न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगात परत येत नाहीत. हरे कृष्ण. आता कृष्ण आपल्याला सांगणार आहे की त्याचं भौतिक जग कसं आहे आणि हे जे त्याचं आध्यात्मिक जग कसं आहे, त्याचं धाम कसं आहे आणि आपण जिकडे राहतोय भौतिक जग ते कसं आहे. बरं का, आता एक कृष्णाने सांगितलंय जे कोण माझ्या धामात येतात ते परत कधीही भौतिक जगामध्ये परत येत नाहीत. आता कृष्णाने तर सांगितलंय की वैराग्याच्या तलवारीने तुम्ही हे झाड वटवृक्ष कापा आणि माझ्याकडे या. वैराग्य त्यांनी सांगितलंय ज्ञानाने आलं पाहिजे. मग हे ज्ञान कोणाकडून मिळवायचं? जो प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहे त्यांनी लिहिलेले ग्रंथ वाचायचे, त्याची वाणी ऐकायची, त्यांची सेवा करायची. हे जे आध्यात्मिक गुरु आहे ते आपल्याला सांगतात की आपलं आणि कृष्णाचं नातं काय आहे. आणि जेव्हा आपण कृष्णाला शरण जातो तेव्हा खरं आपल्याला वैराग्य मिळतं. पण शरण कसं जायचं, ती प्रतिक्रिया कशी आहे हे आपल्याला आध्यात्मिक गुरु पूर्ण मार्गदर्शन जेव्हा करतात तेव्हाच ती तलवार जी आहे वैराग्याची तलवार आहे ती आपण वापरू शकतो किंवा आपल्या हातात ती मिळते. आता श्रीमद भागवतम मध्ये खूप सुंदर वर्णन केले बरं का. वैकुंठ लोक कसा आहे, खूप सुंदर. आता जर वेळ मिळाला तर मी तुम्हाला त्या वेळ मिळाला ना की मी तुम्हाला वैकुंठ लोकाबद्दल थोडस सांगेन. आता इकडे कृष्ण काय सांगतोय की माझा जो धाम आहे तिकडे सूर्य, चंद्र, इलेक्ट्रिसिटी वगैरे काहीही लागत नाही. तिकडे सर्वजण स्वयंप्रकाशी आहेत. आणि असं का आहे, कारण सर्वजण शुद्ध आहे. आता कृष्ण जो आहे त्याची आता आपल्याला सर्वात तेजस्वी गोष्ट काय माहितीये की सूर्य अत्यंत तेजस्वी आहे. तर आता आपण बघा तुम्हाला समजण्यासाठी कृष्णाची तुलना जी आहे ती सूर्याकडे करूया. कृष्ण कसा आहे, अपाप बुद्ध. आता समजा जर पूर्वी काय साधारण 15व्या 16व्या शतकामध्ये समजा जर
काही लोकांना स्किन इन्फेक्शन झाले किंवा त्यांना काहीतरी बोन्स म्हणजे हाडांचा प्रॉब्लेम वगैरे असेल, तर तिकडे ग्रीस, इटलीमध्ये वगैरे मोठमोठी हॉस्पिटल्स असायची आणि त्या हॉस्पिटल्स मधला जो स्पेशली वरचा मजला होता ना, तिकडे पूर्ण ग्लासेस होते, काचा होत्या आणि या पेशंटना स्किन इन्फेक्शन वगैरे झालेले आहेत ना, त्यांना ते तिकडे ठेवायचे, त्या खोलीत ठेवायचे, जिकडे सूर्यप्रकाश डायरेक्टली त्यांच्या अंगावर पडायचा आणि ते इन्फेक्शन आपोआप बरं व्हायचं. आता बघा, सूर्यामुळे या लोकांची इन्फेक्शन एकदम बरी झाली. मग असं होतं का, की हा सूर्य जो आहे त्याला इन्फेक्शन लागलं हे? सांगा बरं मला, असं कधी होतं का? की नाही. नाही, असं होत नाही. नाही. म्हणजे आपण असं म्हणतो का, की आता सूर्य या अमक्या-अमक्या माणसावर पडला, ज्याला खूप इन्फेक्शन झालंय. आता मात्र मी सूर्यप्रकाशात जात नाही, कारण मला ते इन्फेक्शन लागेल, असं कधीच होत नाही. त्याचप्रमाणे कृष्णही तसाच आहे, अपाप बुद्धम. आपण जेव्हा त्याच्याकडे जातो, तेव्हा आपलं पाप जे आहे, ज्या पापांची प्रतिक्रिया आहे, तो पूर्ण तो दूर करतो. म्हणजे आपलं जे इन्फेक्शन आहे ते तो पूर्ण काढतो, पण स्वतः मात्र तो त्यांनी कधीही ते इन्फेक्शन म्हणजे ती जी इम्प्युरिटी असते, ती अशुद्धता असते आपल्या मनाची, ती त्याला कधीच बाधत नाही. आणि कृष्ण सांगतो की आता तिकडे जे पोचलेली लोक ती इकडे परत भौतिक जगात का येत नाही? कारण तो सांगतो की इकडे कोणालाही काम करावं लागत नाही. मी त्यांची देखभाल करतो, मीच त्यांचा पालनकर्ता होतो आणि त्यांना सगळ्यांना इकडे इतकं आवडतं की ते कधीही परत येत नाही. आता बघा, आपल्याला आणि तिकडे वैकुंठ लोक, गोलोक, वृंदावन, तिकडे कधीही वाचनात आलं नाहीये की तिकडे हॉस्पिटल्स आहेत. इकडे मात्र आपल्याला माहिती आहे, गल्लोगल्ली दवाखाने आणि हॉस्पिटल्स आहेत. तर मुख्य रोग माणसाला कुठले असतात? 3 रोग मुख्य असतात. एक म्हणजे कंट्रोलिंग. हां, कंट्रोलिंग म्हणजे मी काय म्हणते ते तू ऐकायचं. मला माझं बरोबर आहे की नाही ते माहित नाही. मी दाखवतो ती दिशा पूर्व दिशा. हा जो कंट्रोल आणि डॉमिनन्स आहे ना, हा पहिला रोग झाला. दुसरा रोग म्हणजे प्रोप्रायटरशिप, म्हणजे सगळं हे माझ्या मालकीचं आहे, हे माझं आहे, हे माझं आहे. तो हक्क दाखवायचा की हे सगळं माझं आहे, म्हणजे स्वामित्व दाखवायचं प्रत्येक गोष्टीवर. हा दुसरा रोग झाला. आणि तिसरा रोग म्हणजे आपण असं राहायचं, पूर्ण आपली जी इंद्रिय दिलेली आहेत ना, पूर्ण ती विषय भोगामध्ये आपण पूर्ण रमून जायचं. म्हणजे पूर्ण हे जीवन जे आहे ना, आमरण एन्जॉय करायचं. हे जे 3 असतात ना, हे 3 माणसाला रोग आहेत. त्यासाठी आपण या भौतिक जगात आलेलो आहे, की जे एका हॉस्पिटल सारखं आहे आणि या 3 रोगांनी जेव्हा आपण काय म्हणतो तसे हे 3 रोग जातात, तेव्हा आपण शुद्ध होतो आणि मग आपण कृष्णाचा विचार करू शकतो. त्याच्या प्राप्तीसाठी आपण पावलं उचलू शकतो. तर इकडे कृष्ण काय सांगतो, अरे तुम्ही ना हे चुकीच्या जागी आहात, तुम्ही माझ्याकडे या. तर कृष्ण अशी मालकी आपल्यावर का दाखवतोय? मी एकसारखं तुम्हाला सांगते की जे काय आपण कुठलेही कर्म करू, कृष्णाच्या आनंदासाठी तुम्ही करायचे. तुम्ही जे काय अन्न खाल,
पहिल्यांदा तुम्ही कृष्णाला ते अर्पण करा. जे काही तुम्ही अन्न खाल किंवा जे जे काही तुम्हाला करायचंय ते तुम्ही कृष्णाला पहिल्यांदा अर्पण करा. मग इतकी मालकी कृष्ण का दाखवतो आपल्यावर की हे असं करा, हे तसं करा. आता पुढे पुढे तुम्हाला ते समजणार आहे. आता पुढचा आपण श्लोक घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्ण. हरे कृष्णा. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्णा. आता बघा इकडे कृष्ण आपल्यावर एवढी मालकी का दाखवतोय, कारण कृष्ण सांगतोय हे सगळे जीव जे आहेत, बद्ध जीव म्हटलेले आहेत, हे माझे सनातन अंश आहेत. जीवभूत सनातन, हे माझे सनातन अंश आहेत. म्हणजे आता ज्याप्रमाणे आता आपण लहान मुलं असतात ना, ते जेव्हा अगदी नर्सरी किंवा प्री प्रायमरी शाळेमध्ये जातात तेव्हा स्कूल बस वगैरे नसते. खूप लहान मुलं असतात, अगदी 2-2.5 वर्षाची वगैरे, 3 वर्षाच्या आतली. तेव्हा आईला नाही तर वडिलांना जावं लागतं त्या मुलांना आणायला. मला आत्ता माहित नाहीये काय आहे, एवढ्या लहान मुलांसाठी बस वगैरे आहे का हे मला माहित नाही. तर ही जी लहान मुलं असतात, मग आई जेव्हा आणायला जाते का, तिची ती मालकी दाखवते. हा माझा मुलगा आहे, ही माझी मुलगी आहे, चल आता शाळा झाली, आता इकडे जास्त थांबायचं नाही, घरी चल. त्याचप्रमाणे आपण सुद्धा कृष्णाचे सनातन अंश आहोत. कृष्ण कोण आहे? विभू आहे. आणि आपण कसे आहोत? आपण अणू आहोत. हा इतका डिफरन्स आहे. ज्याप्रमाणे मोठी आग असते आणि आगीची ठिणगी, तिच्यामध्ये काय पॉवर असते? आग इतकी मोठी असते की ती एखाद्या जंगलामध्ये आग लागली तर पूर्ण जंगल भस्मसात होतं. अनेक घरच्या घर ती उद्ध्वस्त करू शकते. पण एक अंश, आगीची एक ठिणगी काय करू शकते? काही करू शकत नाही. ती जरा जरी पडली तरी इतकं, एखाद्याच्या अंगावर पडली तर जरा सुद्धा काही भाजणार सुद्धा नाही. त्याप्रमाणे आपण अणू असतो आणि कृष्ण विभू असतो आणि आपण त्याचे सनातन अंश आहोत. त्याचे असल्यामुळे ही मालकी तो आपल्याला दाखवतो. चल आता इकडे बस, आता चल घरी ये, लवकर ये, तुला घरी यायला असं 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 करावं लागेल. ज्याप्रमाणे आई मुलाला सांगते, शाळेत आणायला जाते, जेव्हा तो KG मध्ये असतो, चल आता शाळा झाली, आता इकडे थांबू नकोस, चल लवकर घरी चल, आता तुला खायचंय, मग तू थोडा वेळ झोप, मग आपल्याला बाहेर जायचंय. सगळी रोजचा प्लॅन वेगवेगळा असतो. आणि बघा इकडे कृष्ण काय म्हणतोय की आणि एक गोष्ट आहे, सनातन अंश म्हणजे एटर्नल फ्रॅगमेंटेड पार्ट्स. म्हणजे काय, आपण कधीही कृष्णाबरोबर एकरूप होत नाही, विलीन होत नाही. आपण नेहमी सेपरेटेड किंवा नेहमी आपण वेगळे असतो. ज्याप्रमाणे एखादी गर्भवती स्त्री असेल तर त्या स्त्रीच्या गर्भामध्ये बाळ जे असतं ते तिच्या शरीराबरोबर कधी मिक्स होत नाही. अगदी पहिल्या दिवसापासून त्याची आयडेंटिटी जी आहे ती वेगळी राहते आणि त्याचा जन्म झाल्यावर पण तो एक सेपरेट त्याची आयडेंटिटी राहते. त्या मुलाचा स्वभाव वेगळा असतो, त्याच्या ज्या आवडीनिवडी असतात त्याच्या आई वडिलांपासून भिन्न असतात. पण तरीही त्या मुलाला विचारलं तू कोणाचा आहेस, तो पटकन सांगतो, मी माझी आई ही आहे आणि माझे वडील हे. आणि लहान मुलं जर तुम्ही त्यांना विचारलं ना की तुला कोण आवडतं, तेही ते पटकन सांगतात की हो मला माझी आई खूप आवडते.
आवडते, मला माझे बाबा खूप आवडतात. म्हणजे हे नैसर्गिक प्रेम जे आहे हे त्या मुलांमध्ये असतं का? कारण ते त्या पालकांचे एक अंश असतात. तर लक्षात ठेवा, कधीही कोणीही एकरूप किंवा विलीन होत नाही. जर तुम्ही पुस्तकात वाचलं की मृत्यूनंतर आत्मा हा परमात्म्याबरोबर विलीन होतो. काही काही पुस्तकात लिहिलेलं असतं. तर श्रील प्रभुपाद हे खूप छान समजावून सांगतात की विलीन होणं किंवा एकरूप होणं याचा अर्थ काय. आता महासागर आहे ना, आता तुम्ही जर सागराचं पाणी घेतलं तर ते खूप खारट असतं. आता मी एक थेंब घेतला आणि ते जे पाणी आहे ते लॅबोरेटरीमध्ये टेस्टिंगला पाठवलं. तर त्याच्यामध्ये त्या सागरामध्ये काय काय केमिकल्स आहे ते त्या एका ड्रॉपमध्ये, एका थेंबामध्ये तेच केमिकल्स आहेत. म्हणून सागर किंवा तो थेंब त्यांची जी क्वालिटी आहे किंवा त्यांचा जो गुण आहे, खारटपणा किंवा त्यांच्यामध्ये जी केमिकल्स आहेत ती सारखीच आहे. म्हणजे गुण एकसारखे. त्या अर्थाने असं म्हटलं जातं की आत्मा परमात्म्याशी एकरूप होतो. पण त्याचा अर्थ मर्जिंग असा नाही किंवा विलीन होणे असं नाही. कारण इकडे या या श्लोकामधून आपल्याला समजतं की आपण कृष्णाचे अंश आहोत. आणि कसे आहोत? आपण सनातन म्हणजे एटर्नल शाश्वत अंश. कधीही आपण त्याच्यामध्ये विलीन होऊ शकत नाही. आणि एक कृष्णाने महत्वाची गोष्ट सांगितली आहे बघा, बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियाशी कठीण संघर्ष करतात. बद्ध जीवनामुळे बघा, कृष्णाला माहिती आहे की आपला किती संघर्ष चालू आहे 6 इंद्रियांबरोबर. आता तुम्ही मला सांगा, एक पती आहे, एक पत्नी आहे ना. जे काय पत्नीला पाहिजे ते पतीला नकोय. एकदमच त्याला आवडत नाही. तिचे जे काय विचार आहेत, तिला जीवनात काय काय करायचंय ते बिलकुल आवडत नाही. आणि पत्नीला पतीचे जे विचार आहेत ते अजिबात आवडत नाही. मग असं झाल्यावर काय होतं दोघांमध्ये सांगा? मग एखादं पॅकेट ट्रान्समिट झालं ते रिप्लाय खूप भांडण होतं. हा, तर खूप भांडण होतं. तर इकडे आपलंही तसंच होतंय बघा. कृष्ण म्हणतोय बद्ध जीवनामुळे मनासहित 6 इंद्रियाशी कठीण संघर्ष करीत आहेत. कोण संघर्ष करतोय? आत्मा. आत्म्याला काय पाहिजे? कृष्ण भावना पाहिजे, कृष्ण प्रेम पाहिजे, त्याला कृष्ण स्तुती ऐकायची आहे, कृष्ण कथा ऐकायची आहे. आणि आपण काय करतोय? त्याच्या एकदम ऑपोजिट अन्न जे आहे ते आत्म्याला देतोय. त्याला जे काय आवडत नाहीये तेच आपण करतोय. आपण इंद्रियांचा जो विषय आहे त्याच्यामध्ये आपण एकदम एकदम मग्न आहोत. तर जे काय आत्म्याला नको आहे त्या गोष्टी आपण करतोय. म्हणून हा संघर्ष होतोय. हे कृष्णाला माहित आहे बरं का, की हे जे बद्ध जीवात्मे आहेत त्यांच्या आयुष्यात काय काय चाललेलं आहे हे कृष्णाला माहित आहे. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. शरीरं यद्वाप्नोति यच्च अप्युक्रात्तमतीश्वरः गृहीत्वेतानि संयाति वायुर्गन्धानि वाशयात्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे वायू आपल्या बरोबर गंध घेऊन जातो त्याचप्रमाणे भौतिक जगातील जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातात. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरिता पहिल्या देहाचा त्याग करतो.
हरे कृष्ण. आता बघा, समजा जर आपण चाललोय आणि आपल्याला सुंदर गुलाबांचा वास आला आणि पुढे आपण जर गेलो तर खरोखर सुंदर एक गुलाबाची बाग आहे. तर जेव्हा वारा वाहतो या गुलाबांवरून तो वास आपल्यापर्यंत पोचतो. आता आपण जर आणि पुढे पुढे चालत गेलो तर मग ती हवा कशी होते, त्याच्यामधला तो सुगंध कमी कमी होतो आणि आपल्याला काही छान गुलाबांचा सुगंध येत नाही. तर त्याचप्रमाणे जेव्हा आपण जन्म घेतो तेव्हा एक संकल्पना तर कायमच असते, मी हे शरीर आहे आणि मी आता, आपण जी संकल्पना असते, आता समजा जर आपण आपल्याला कुत्र्याचं शरीर मिळालं तर आपण काय, आपली संकल्पना असते मी कुत्रा आहे म्हणून कुठलाही अनोळखी माणूस आला की मी जोरात भुंकणार. माझी जी टेरिटरी आहे, माझी जी जागा आहे, या जागेत कोणीही यायचं नाही, कुठल्याही दुसऱ्या प्राण्यानी किंवा माणसानी माझ्या जागेमध्ये यायचं नाही. तसं जर झालं तर मी त्या माणसाला चावीन नाही तर मारेन. तर ही जी संकल्पना असते, प्रत्येक देहामध्ये विविध संकल्पना असतात आणि तो देह असेपर्यंत ती संकल्पना कायम असते. आपली काय संकल्पना असते, मी हे शरीर आहे, मला ही इंद्रिय आहे, ही या इंद्रियांची मला तृप्ती करायची आहे आणि ही संकल्पना जोपर्यंत आपण जिवंत असतो तोपर्यंत राहते आणि ज्या दिवशी आपण शरीर सोडतो त्या दिवशी परत बॅक टू नॉर्मल आपले जे खरी जी संकल्पना आहे किंवा जे आपल्याला म्हणायला पाहिजे की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. मग तेव्हा मृत्यू झाल्यानंतर आपण जाणतो की नाही नाही, मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. परत जेव्हा आपल्याला दुसरं शरीर मिळतं तेव्हा परत ती संकल्पना स्ट्रॉंग होते, काय, मी हे शरीर आहे. आणि त्याप्रमाणे आपण कर्म करतो, आपली वागणूक त्याप्रमाणे त्या शरीरावर, कुठलं शरीर आहे त्यावर ठरते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. अशा प्रकारे जीव दुसरी स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्रे, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. हरे कृष्ण. आता 10-15 मिनिटामध्ये बरं बरं चालेल. आता आपलं जे आपल्या ज्या इच्छा असतात ना, तर त्या इच्छाद्वारे आपली जी इंद्रिय असतात ना त्याचं कन्स्ट्रक्शन केलं जातं. बघा, आता वेगवेगळ्या लोकांना घरं हवी असतात, तर त्या सगळ्यांची इच्छा काय आहे असं जाणून बिल्डर त्याप्रमाणे फ्लॅट्स बांधतात. कधीतरी तुम्ही असं बघाल की खूप मोठी टाउनशिप आहे आणि तिकडे सगळं काही मिळतं, अगदी वाण्यापासून सगळं काही तिकडे असतं. फार्मसीचं दुकान असतं, जे जे काय पाहिजे ते सगळं असतं, जिम, पार्क सगळं असतं बरं का. का तर त्या लोकांना तसं हवंय. आता काही काही ठिकाणी तुम्ही बघा, हे बिल्डर अशी बिल्डिंग करतात की तुमची जी गाडी आहे ना, त्याला त्याचं जे पार्किंग वगैरे आहे, तुमची लिफ्ट जी आहे तुमची सेपरेट असते. डायरेक्ट तुम्ही तुमच्या कार पार्कला ती लिफ्ट घेऊन जाऊ शकाल किंवा तिकडेच घराच्या बाहेरच सर्वंट क्वार्टर्स असतात. म्हणजे ज्याप्रमाणे ज्यांना इच्छा आहे त्याप्रमाणे बिल्डर इमारत बांधतो. त्याचप्रमाणे आपल्या सुद्धा इच्छा असतात आणि प्रकृती त्याप्रमाणे आपल्या इंद्रियांचा कन्स्ट्रक्शन किंवा टेलरिंग करते बरं का. बघा, इकडे मन मध्ये आहे आणि आता समजा जर एक गिधाड आहे, तर हे जे गिधाड आहे याला काय खायला आवडतं, याला जे मेलेले प्राणी आहेत ते खायला आवडतात. मग त्याप्रमाणे त्याला जिव्हा दिली जाते, त्याचे जे डोळे आहेत त्याला खूप लांबून दिसू शकतं, त्याला वास पण चांगला
येतो जो जे मेलेला शव पडलेला आहे आणि तो बरोबर तिकडे येऊन ते खातो. आता एखादा कुत्रा असेल तर कुत्र्याचं काय असतं, ही माझी जागा आहे, माझ्या जागेत कोणी यायचं नाही. तर ही एक संकल्पना त्याच्या मनामध्ये इतकी दृढ असते आणि त्याप्रमाणे त्याला कान दिले जातात आणि त्याला त्याप्रमाणे नाक दिलं जातं. अतिशय स्ट्रॉंग असतं ते दोन्ही कान आणि नाक. त्याला मैल आणि मैल वास येतो की कुठला माणूस येतोय आणि तो इतका अलर्ट राहतो. कोणीतरी वेगळं, कोणीतरी अनोळखी आता माझ्या जवळ, माझ्या जागेच्या आसपास येतंय, हे त्याला कितीतरी अगोदर समजतं. म्हणून पोलीस त्याचा कुत्र्यांचा वापर करतात. तर ज्याप्रमाणे आपली इच्छा असते मनामध्ये, त्याप्रमाणे या इंद्रियांचं कन्स्ट्रक्शन केलं जातं. हरे कृष्ण. अच्छा, मी वाचते. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. हरे कृष्ण. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहे तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण. आता इकडे शिल प्रभुपादांनी म्हटले जो मूर्ख आहे, आता इकडे शब्द वापरलाय विमूढ. विमूढ म्हणजे अतिशय मूर्ख किंवा अत्यंत मूर्ख. जर जो मूर्ख माणूस आहे तो समजू शकत नाही की एखादा जीवात्मा आहे, त्यांनी तो आपला देहाचा त्याग कसा करतो आणि प्राकृतिक गुणांमुळे त्याला कोणत्या प्रकारचा देह मिळतो हे तो काही समजू शकत नाही, जाणू शकत नाही. पण एखादा माणूस जो याच्यामध्ये ट्रेंड आहे, ज्याला हे ज्ञान सर्व माहिती आहे, त्याला ज्ञानचक्षु आहे आणि तो सरळ सरळ या गोष्टी पाहू शकतो. आणि मी सांगितलं ना तुम्हाला, शिल प्रभुपादांनी ऑस्ट्रेलियामध्ये ते सर्फिंग करणारे लोक बघितले, इतके तल्लीनतेने ते सर्फिंग करत होते. मग लगेच शिल प्रभुपादांनी सांगितलं ना की नेक्स्ट बर्थ अ फिश बॉडी इज वेटिंग फॉर देम. तर आता समजा जर माझी गाडी जी आहे ती बंद पडली आणि मी उघडून बघितली तर मला काही समजत नाही, पण मी जर या गाडीला मेकॅनिक कडे घेऊन गेले तर हा मेकॅनिक लगेच आवाजावरून सांगू शकतो की गाडीला काय झालंय आणि काय करायचं, आणि आपण आणि तो गाडी दुरुस्त करतो. त्याचप्रमाणे आपण सुद्धा अशा लोकांकडे गेलं पाहिजे ज्यांच्याकडे ज्ञान आहे. आपण त्यांच्या शरणागती गेलं पाहिजे, कारण तेच आपल्याला मदत करू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात, परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाहीत. श्लोक नंबर 12. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. हरे तर कृष्ण. बघा इकडे चैतन्य महाप्रभू दाखवलेले आहे आणि त्यांच्या बाजूला सगळे शुद्ध भक्त आहेत. हे सगळे गोस्वामी आहेत आणि त्यांचे भक्त आहेत. तर आता हे सर्व भक्त
जे शिष्य आहेत ते त्यांच्या शरण गेलेले आहेत, कारण त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या सर्व लोकांना सुद्धा आत्मसाक्षात्कार होणारे, ज्ञान मिळणारे. तर नक्की बिघाड कुठे आहे हे चैतन्य महाप्रभू त्यांना सांगणार आहेत आणि ते सांगितल्यावर त्यांना कृष्ण प्राप्ती होणार आहे. तर यासाठी आपल्याला पूर्ण शरण जावं लागतं. आता इकडे कृष्णाने सांगितलं की सायंटिस्ट जे आहेत त्यांना काय वाटतं की सूर्यामध्ये एक रिॲक्शन चालू आहे, हायड्रोजन हिलियमची रिॲक्शन चालू आहे, ज्याच्यामुळे प्रकाश आणि ऊर्जा उत्पन्न होते, हीट अँड लाईट. तर पण असं ते म्हणतात हे पूर्ण केमिकल रिॲक्शन आहे, पण केमिकल रिॲक्शन सुद्धा कोणीतरी चालू केली पाहिजे ना. ती चालू कोण करतं? तर शास्त्रावरून आपल्याला समजतं की हे सर्व या सर्वांचा उगम किंवा स्टार्टिंग पॉइंट कृष्ण आहे. इकडे दिले सूर्याचे तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. तर आपल्याला क्लिअरली समजतं ही सर्व जी रिॲक्शन चालू आहे सूर्यामध्ये, हे सर्व याच्या पाठीमागे कृष्ण आहे. हरे कृष्ण. हा, आता मला वाचायचंय. गामाविश्यच भूतानि धार्ययाम्यहमोजसा पुष्णामि चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. हरे कृष्णा. मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थिर राहतात. मीच चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसांचा पुरवठा करतो. हरे आता कृष्ण. कृष्ण इकडे सांगतोय की तो आपला पालन करताय, तो आपल्या या स्थूल शरीराचा पालन करताय. आता तो बघा आपलं कसं रक्षण करतोय, आपलं पालन कसं करतोय. कृष्णाने सांगितलंय मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि तो प्रत्येक ग्रहात प्रवेश केल्यामुळे तो ग्रह जो आहे ना तो खूप हलका होतो आणि हलका झाल्यामुळे एका जागेवर राहू शकतो. आता तुम्ही एखादी जड वस्तू घ्या, उदाहरणार्थ एक कलिंगड घ्या आणि ते उंच वर फेका. उंच वर फेकल्यावर काय होईल? ते धाडकन खाली पडेल, बरं का. पण तुम्ही बघा कितीतरी मिलियन्स ऑफ टन्स मध्ये मला मराठीतला शब्द येत नाहीये, तर मिलियन्स ऑफ टन्स, मिलियन्स, बिलियन्स, ट्रिलियन्स ऑफ टन्स असलेले हे ग्रह ज्युपिटर, सॅटर्न, युरेनस, हे जे इतके जड आहेत ते बरोबर एका जागी कसे राहू शकतात? कारण कृष्णाने प्रत्येक ग्रहामध्ये प्रवेश केलाय, बरं का. आमच्या बॅच मध्ये एक खूप नामांकित जिओलॉजिस्ट होते, म्हणजे आहेत अजूनही. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आता म्हणजे त्यांना न्यूज आर्टिकल्स जिओलॉजीची येतात, तर त्यांनी सांगितलं आता रिसर्च म्हणजे त्यांना माहिती मिळाली आहे की सूर्यग्रहावर सुद्धा जीव आहेत आणि ते जे जीव आहे त्यांचं जे शरीर आहे ते फायर रेझिस्टंट शरीर आहे, याच्यावर रिसर्च चाललेला आहे. तर इकडे कृष्ण सांगतोय बघा तो आपलं कसं रक्षण करतो. असं कधी होतं का की पृथ्वी जाऊन व्हीनसवर किंवा मंगळ ग्रहावर किंवा गुरु ग्रहावर, ज्युपिटरवर आदळली किंवा असं होतं का? असं कधीच होत नाही. आणि कृष्णाने सांगितलंय की चंद्रप्रकाशामुळे म्हणजे चंद्राचा जो सोमरस आहे त्या चंद्रमामुळे प्रत्येक भाजीची चव वेगवेगळी असते. बघा समजा जर प्रत्येक भाजीची चव एकसारखी असती तर तुम्ही खाऊ शकला असता का रोज तीच भाजी? नाही.
नाही. तर बघा कृष्णामुळे आपण खाऊ शकतो आणि त्याचा स्वाद सुद्धा घेऊ शकतो. आणि बघा आता हे आणि एक साधं मी सांगते, कृष्णाने सांगितलं की मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो. आता तुम्ही जर बघितलं तर एखादा माणूस म्हणजे मृत झाला आणि लगेच ते शरीर जर तो शव पाण्यात टाकला तर तो खूप जड झालेला असतो, तो पटकन खाली जातो. का? कारण आता आत्मा गेलेला आहे. आत्मा असेपर्यंत शरीर हलकं असतं आणि मग खाली गेल्यावर डिकॉम्पोजिशन वगैरे सुरू झाल्यानंतर मग तो शव वर पाण्याच्या वर आपल्याला दिसतो. किंवा जे म्हातारी माणसं असतात, आता त्यांचे जायचे दिवस आलेले आहे. तुम्ही बघा त्यांचं शरीर खूप जड होतं. त्यांना इकडचं इकडे हलवायला एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर सुद्धा वळायला 2-3 माणसांची मदत लागते. तर जेव्हा कृष्ण आपल्या शरीरात असतो, आपलं शरीर हलकं असतं, पण जेव्हा कृष्ण सोडून जातो तेव्हा हे शरीर खूप जड होतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राण समायुक्तः पचाम्यहं चतुर्विधम. सर्व प्राणीमात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरता मी प्राण व अपान वायूशी संयोग साधतो. हरे कृष्ण. आता छान श्लोक वाचलात. हा, तर इकडे आपल्याला कृष्णाने काय सांगितलंय की मी वैश्वानर आहे. आता इकडे कृष्ण सांगतोय बघा, तुमचं जे स्थूल शरीर आहे, त्या स्थूल शरीराचा पालन करता, रक्षण करता मीच आहे. तुम्ही कितीतरी गोष्टी खाता, मग त्या गोष्टी पचवण्यासाठी मी जठराग्नी आहे. आणि वैश्वानर, जठराग्नी हे याला आयुर्वेदामध्ये खूप महत्व दिलेलं आहे. म्हणजे ज्या माणसाची पचनक्रिया बरोबर नसते, तर हा जो जठराग्नी असतो ना, हा खूप कमी असतो. म्हणजे तितका प्रज्वलित जेव्हा नसतो तेव्हा अन्न नीट आपण पचन करू शकत नाही. तर इकडे कृष्णाने सांगितलंय मी 4 प्रकारच्या अन्नांचे पचन करतो. तर 4 प्रकारची अन्न कुठली आहे? जी आपण चावून खातो, जी चोखून खातो, जी गिळतो किंवा जी आपण डायरेक्टली पितो. ही जी 4 प्रकारची अन्न आहेत, ही कृष्ण पचवतो. म्हणून जेव्हा बऱ्याचदा आश्रमामध्ये जेवणाच्या अगोदर आपण 15वा अध्याय म्हणतो, त्याचं कारण हे, कारण कृष्ण ते अन्न पचवतो. हा, आता वाचणार का पल्लवी माताजी? नाही वाचलं माताजी बरं. तुम्ही. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृति ज्ञानम् अपोहनं च वेद्यश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृत् वेदविदेव चाहम्. हरे कृष्ण. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांतांचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे आता इकडे कृष्ण. कृष्ण काय सांगतोय? स्थूल शरीराचा मी पालन करताय, सूक्ष्म शरीर आहे त्याचाही पालन करता मीच आहे. मग मी तुमच्या सूक्ष्म शरीराचा पालन
कसा करतो तर कृष्ण सांगतो की मी तुमच्या हृदयामध्ये स्थित आहे, माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होते. आता इकडे बघा, आपल्याला काय वाटतं की जे ब्रेन आहे ना, ब्रेन मध्ये या गोष्टी सगळ्यात मेमरी किंवा तुमचं जे डिसिजन मेकिंग आहे किंवा एखाद्या माणसाला अल्झायमर झाला, मेमरी लॉस, डिमेन्शिया, तर आपण काय म्हणतो, ब्रेन ब्रेन म्हणतो, तिकडे हे सगळं प्रोसेसिंग चालतं. पण इकडे आपल्याला शास्त्रातून काय समजतं की कृष्ण हा हृदयात आहे आणि तो ब्रेनला कंट्रोल करतो, तो ब्रेनला स्मृती, ज्ञान आणि विस्मृती देणारा तो आहे. म्हणून श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की हा एक सायंटिस्ट ना रिसर्च करण्याजोगा टॉपिक आहे. जेव्हा तुम्हाला ती गोष्ट माहिती आहे का, सतीला आणि शंकराला दक्ष प्रजापतीनी बोलवलं नाही, त्यांनी यज्ञ केलं होतं. ही गोष्ट मी नंतर 18व्या अध्यायात सांगणार आहे. आता इकडे काय सांगते, कारण हा श्लोक आलेला आहे, त्याचा संबंध आहे. तर दक्ष प्रजापतीनी सतीला आणि शंकराला बोलवलं नाही आणि सतीचा तिकडे अपमान झाला आणि योग निद्रेद्वारे तिने स्वतःला भस्म केलं. म्हणजे तिने स्वतःचं शरीर जे आहे ते तिने भस्मसात केलं. आणि त्याच्यामुळे शंकराने दक्ष प्रजापतीला येऊन त्याचा शिरच्छेद केला. ते झाल्यानंतर ब्रह्मदेवानी शंकराला सांगितलं, तू माफ कर याला, आणि त्याला बकरीचं जे डोकं आहे ते त्याच्या धडावर लावलं दक्ष प्रजापतीचं. आता या बकरीचं डोकं होतं, पण दक्ष प्रजापतीला सगळं लक्षात होतं त्यांनी काय चूक केली. त्यांनी शंकराची माफी मागितली, मग तो यज्ञ पूर्ण केला. तर प्रभुपादांनी म्हटलंय हे कसं झालं, कारण जे हृदय होतं दक्ष प्रजापतीच्या हृदयामध्ये कृष्ण होता, त्यांनी ती स्मृती दिली की तू काय चुकीचं केलं. त्यांनी त्याला ज्ञान दिलं की आता तू शंकराची माफी माग, तू यज्ञ पूर्ण कर. आणि बकरीचं डोकं असून देखील सगळी त्याला स्मृती होती आणि त्यांनी यज्ञ पूर्ण केला आणि मग प्रायश्चित्त म्हणून तो काशीला गेला आणि तिकडे त्यांनी ओम नमः शिवायचा जप केला. तर इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात हा रिसर्च करण्यासारखा टॉपिक आहे की हृदयामध्ये जो आत्मा आहे तो सगळं काही कंट्रोल करत असतो आणि त्याच्यापासूनच आपल्याला मेमरी किंवा विस्मृती, ज्ञान तिकडनं मिळतं. हरे कृष्ण. श्लोक नंबर 16. च्युत म्हणजे क्षर आणि अच्युत म्हणजे अक्षर, असे जीवांचे 2 वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतात प्रत्येक जीवाचा अच्युत म्हटले जाते. श्लोक नंबर 17. या दोघांव्यतिरिक्त एक परम पुरुष परमात्मा आहेत, जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि तेच त्रिलोकांमध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. हरे कृष्ण. आता कृष्ण आपल्याला इकडे काय सांगतोय, आपला आणि त्याचा संबंध काय आहे. आणि इकडे कृष्णाने सांगितले सगळे जे जीव आहेत ते फक्त 2 तऱ्हेचे आहे, एक क्षर आणि अक्षर. तर क्षर किंवा च्युत म्हणजे काय की आता भौतिक जगामध्ये जे जीवात्मे आहेत ते कसे क्षर आहेत, कारण ते त्यांच्यामध्ये खोटा अहंकार आहे. खोटा अहंकार किंवा अहंकार म्हणजे त्यांचा जो अहंकार आहे तो म्हणजे काय की मी भोगता आहे आणि त्याच्यामुळे ते कृष्णाच्या विस्मरणात राहतात. जे कृष्णाच्या विस्मरणात राहतात त्यांना च्युत किंवा क्षर असं म्हणतात. आणि कृष्ण आणि दुसरे जीव जे ते अच्युत किंवा अक्षर असतात. हे कुठे जीव असतात, हे आध्यात्मिक जगामध्ये असतात. आणि या आध्यात्मिक जगामध्ये त्यांना एक क्षणभर सुद्धा
क्षण सुद्धा खूप मोठा काळ झाला, लव मात्र किंवा त्याच्याही पेक्षा कमी त्यांना कधीच कृष्णाचा विसर पडत नाही. आणि त्यांच्यामध्ये अहंकार किंवा खरा अहंकार असतो की मी कृष्णाचा सेवक आहे, मला कृष्णाच्या आनंदासाठी कर्म केलं पाहिजे, कार्य केलं पाहिजे आणि ते कधीच कृष्णाला विसरू शकत नाही. तर हे जे जीव असतात या जीवांना अच्युत किंवा अक्षर म्हटलं जातं. आणि कृष्ण कोण आहे? या दोन्हींच्याही पलीकडे आहे. या दोन्हींच्या पलीकडे असल्यामुळे कृष्णाला अधोक्षज म्हटलंय. म्हणजे संस्कृत भाषेमध्ये जो पहिला शब्द असतो अ आणि क्ष हा शेवटचा असतो. तर जो अच्याही पलीकडे आहे आणि क्षच्याही पलीकडे आहे तो अधोक्षज. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. मी आली माताजी. हरे कृष्ण. यस्मात् सक्षरति हरे कृष्ण. यस्मात् अक्षर इतेतहम् अक्षरमदचोत्तमः अतोऽस्मि लोके वेदः च प्रथित पुरुषोत्तम. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अतीत, दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्णा. आता इकडे शिल प्रभुपाद सांगतात, प्रत्येक जीवामध्ये अशा इच्छा असतात की मला खूप प्रसिद्ध व्हायचंय, लोकांनी माझी खूप स्तुती करावी, असं प्रत्येक जीवाला वाटतं. मग शिल प्रभुपाद म्हणतात, हो ना, ते शक्य आहे. तुम्ही कृष्णाशी कनेक्ट व्हा म्हणजे तुम्हाला प्रसिद्धी मिळेल. आणि मग म्हणजे आता त्या अनुषंगाने सांगते, श्रील प्रभुपाद सुद्धा त्यांनी कृष्णासाठी केवढं केलं. सगळी जी काय कर्म केली ती कृष्णाच्या आनंदासाठी केली. भगवद्गीतेचा प्रसार केला आणि ते सुद्धा बघा की जणू काय या गॅलेक्सीचे प्राईम मिनिस्टर असल्यासारखे ते प्रसिद्ध झाले. आणि आपण तरी प्राईम मिनिस्टर, आता समजा जर तुम्ही मला विचारलं की 60 वर्षापूर्वी कोण प्राईम मिनिस्टर होते, कदाचित मी सांगू शकणार नाही. पण शिल प्रभुपाद असे की आता नाही, त्यांनी लिहिलेलं आहे की त्यांची वाणी 10,000 वर्ष चालेल. म्हणजे 10,000 वर्ष ते प्रसिद्ध राहतील, त्यांचं नाव घेतलं जाईल. तर कृष्णाचा भक्त हा असा असतो, जेव्हा तो कृष्णाशी कनेक्टेड असतो तेव्हा त्याला पूर्ण जगामध्ये काय म्हणजे या पूर्ण ब्रह्मांडात त्याला प्रसिद्धी मिळते. इकडे त्यांनी दाखवलंय या स्लाइड मध्ये की जेव्हा देवदेवता सुद्धा संकटात असतात तेव्हा ते कोणाकडे जातात? ते विष्णूकडे, महाविष्णू जो कर्णोदक्षाय सागरामध्ये असतो त्याच्याकडे जातात. आणि देवदेवता पण कोणावर ध्यान करतात? ते पण इकडे ब्रह्मदेव महाविष्णूवर ध्यान लावून आहे. शंकर एकसारखा पार्वतीला भागवत कथा सांगत असतो. हे तुम्हाला माहितीये, अमरनाथ जिकडे शिवलिंग आहे तर तिकडे सुद्धा तो पार्वतीला अमर कथा सांगत असतो. म्हणजे कृष्णाच्या कथा किंवा भागवतम हे तो तिला सांगत असतो. आणि तो कृष्णाच्या संकर्षण रूपावर सतत ध्यान करत असतो. हे कृष्णाचं चतुर्भुज संकर्षण रूप आहे ज्यावर शंकर ध्यान करत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. यो मामेवम् असम्मूढः जानति पुरुषोत्तमं स सर्वविद भजति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जो मला संशय रहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय.
म्हणून हे भारता तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण. आता इकडे अभ्युदय सांगितलाय की जो कृष्णाचा भक्त असतो तो काय करतो, तो कृष्णाच्या भक्तीमध्ये सेवेमध्ये पूर्ण व्यस्त असतो, हे त्यांनी सांगितलं. पण इकडे त्यांनी एक गोष्ट सांगितली, तो भक्त कसा असतो, अनन्य भक्ती करणारा जो अनन्य भक्ती करतो संशय रहित असतो तो. आता शेवटचा श्लोक आहे. हरे कृष्ण. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्राचा परमगुह्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जे कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नांद्वारे सिद्ध होतो. हरे कृष्ण. आता इकडे काय सांगितलंय आपल्याला की जे काय मी तुला सांगितलंय परम गुह्य ज्ञान तुला दिलेलं आहे, संशय रहित होऊन जो माझी अनन्य भक्ती करतो त्याला माझी प्राप्ती होते. हा जो श्लोक आहे ना, हे परम गुह्य ज्ञान आहे. आणि इकडे कृष्ण सांगतोय की मी तुला आता वैदिक शास्त्रांचा परम गुह्य गाभा सांगितलेला आहे. आणि तू अशा तऱ्हेने जेव्हा प्रयत्न करशील, अशा तऱ्हेने माझी सेवा करशील, तेव्हा तुला निश्चितच माझी प्राप्ती होईल किंवा तुझ्या प्रयत्नांना सिद्धी मिळेल. आता आपला अध्याय झालाय. आज आपण काय केलं, आपण कृष्णाने सांगितलं की आध्यात्मिक जग कसं आहे, भौतिक जग कसं आहे, आणि भौतिक जगातून तुला आध्यात्मिक जगात जर यायचं असेल तर वैराग्याच्या तलवारीने ते जे भौतिक जग आहे ते तुला शस्त्राने, वैराग्याच्या तलवारीने ते जग कापलं पाहिजे. आणि मग कृष्णाने त्याच्या आध्यात्मिक जगाबद्दल माहिती दिली. मग कृष्णाने सांगितलंय तो आपल्या सर्वांचा पालन करता आहे. असं नाही की फक्त आपण जे भौतिक जगात आहोत किंवा बद्ध आत्मे आहोत, जे मुक्त आहेत त्यांचा सुद्धा तो पालन करता आहे. आणि वेदांत सूत्रांचा सारांश जो आहे की अनन्य भक्तीद्वारे आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकेल. त्यांनी इकडे शब्द वापरले, जो संशय रहित माझी सेवा करतो भक्ती. तर आपण जरा सुद्धा संशय ठेवला नाही पाहिजे शास्त्रांवर किंवा कृष्णाने जे सांगितलंय. तुमचे संशय असतील तुम्ही नम्रपणे ते विचारू शकता, शंकेचं निरसन करू शकता, पण शंका मनात ठेवू नका. संशय रहित भक्ती करा. हे जे गुह्य ज्ञान आहे ते शेवटी कृष्णाने सांगितलंय. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का की मी गीता महात्म्य म्हणू? कोणी आलंय का गीता महात्म्य म्हणायला? माताजी आज? रेकॉर्डिंग स्टॉप कराल? हा, ओके.